स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 18वा, हसरे दुःख. प्रश्न पहिला. आकृतीत दिलेल्या प्रसंगाबाबत माहिती लिहून आकृतिबंध पूर्ण करा. 1. लिली हार्लेच्या गायनाचा प्रेक्षागृहावर होणारा परिणाम. साऱ्या प्रेक्षागृहाची नजर तिच्यावर खिळून राहिली. सारे श्रोते जीवाचा कान करून ऐकू लागले. साऱ्या श्रोत्यांचे भान हरपून गेले. दोन. प्रेक्षागृहातील विपरीत घटना. लिलीचा आवाज एकदम चिरकला आणि तो काही केल्या कंठातून फुटेना. स्वर आतल्या आत विरून जाऊ लागले. स्वरांनी वाद्यवृंदांची साथ सोडून दिली. बसके स्वर कंठातून बाहेर येईनात. प्रश्न दुसरा. खाली दिलेल्या घटनांचा परिणाम लिहा. घटना, परिणाम. घटना 1. चार्लीने जॅक जोन्स म्हणायला सुरुवात केली. परिणाम, वाद्यवृंदही त्याला साथ देऊ लागले. घटना 2. प्रेक्षागृहात वाद्यवृंदांचे स्वर घुमू लागले. परिणाम, सारे थिएटर त्या स्वरांनी भरून गेले. घटना 3. प्रेक्षागृहातील आरोळ्या स्टेज मॅनेजरने ऐकल्या. परिणाम, स्टेज मॅनेजर धावत पळत आला आणि विंगेत चार्लीच्या शेजारी उभा राहिला. गोंधळून जाऊन लिलीकडे बघत राहिला. प्रश्न तिसरा. कंसातील वाक्प्रचारांचा खाली दिलेल्या वाक्यात योग्य उपयोग करा. कंसातील वाक्प्रचार
अवहेलना करणे, चेहरा पांढरा फटफटीत पडणे, पदार्पण करणे, स्तिमित होणे. 1. आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांचे चेहरे पांढरे फटफटीत पडले. 2. शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पहिले पाऊल टाकले. शालेय स्नेहसंमेलनात प्राचीने स्टेजवर पदार्पण केले. 3. दिव्यांग मुलांची प्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे थक्क झाले. दिव्यांग मुलांची प्रदर्शनातील चित्रे पाहून प्रमुख पाहुणे स्तिमित झाले. 4. गुणवान माणसांचा अनादर करू नये. गुणवान माणसांची अवहेलना करू नये. ब. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्ये पुन्हा लिहा. 1. तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकल्याने सावरला. अधोरेखित शब्द चिमुकल्याने. अधोरेखित शब्दाचा लिंग बदलून तयार झालेले वाक्य. तिच्यावर आलेला वाईट प्रसंग या चिमुकलीने सावरला. 2. तिच्या गोड गळ्याने कधीही दगा दिला नाही. अधोरेखित शब्द तिच्या. लिंग बदलून त्याच्या गोड गळ्याने कधीही दगा दिला नाही. 3. नर्तकीचे नृत्य प्रेक्षणीय होते. अधोरेखित शब्द नर्तकीचे. लिंग बदलून नर्तकाचे नृत्य प्रेक्षणीय होते. 4. सवाई गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायकाच्या गायनाने रंगला. अधोरेखित शब्द गायकाच्या. शब्दाचा लिंग बदलून तयार झालेले वाक्य. सवाई गंधर्व महोत्सव प्रसिद्ध गायिकेच्या गायनाने रंगला. प्रश्न 4. स्वमत. 1. चार्लीच्या तुम्हाला जाणवलेल्या गुणांचे वर्णन तुमच्या शब्दात करा. चार्ली हा मुळातच गुणी कलावंत होता. आपली ही ओळख त्याने पदार्पणातच करून दिली. त्या दिवशी आई गात असताना तो एकाग्रतेने गाणे ऐकत होता. असे वाटते तेव्हा तो केवळ गाणे ऐकतच नव्हता, तर तो आईबरोबर मनातल्या मनात गाणे गातच होता. कोणत्याही गोष्टीच्या यशस्वीतेसाठी एकाग्रता राखण्याची व आपल्या आवडत्या विषयाशी एकरूप होण्याची क्षमता लागते. ती चार्लीकडे होती. रंगमंचावरून प्रत्यक्ष गाण्याची वेळ आली तेव्हा चार्लीने ते यशस्वी रीतीने गायले. याचे कारण त्याला कार्यक्रम सादर करायचा नव्हता, तर त्याला गायचे होते. त्याच्यात गायनाची उर्मी होती. तो त्या गाण्याशी एकरूप झाला होता, म्हणून
तो गाऊ शकला. पैशांचा पाऊस पडला तेव्हा त्याने पैसे गोळा करायला सुरुवात केली. प्रेक्षकांनाही तसे सांगितले. हा त्याच्या मनाचा निरागसपणा, निष्पापपणा होता. तो कलावंत होता. कलेची उर्मी त्याच्यात होती, म्हणून त्याने नाचून दाखवले, नकला करून दाखवल्या. हे सर्व त्याने निरीक्षणातून मिळवले होते. त्याची निरीक्षण क्षमता अफाट होती. एकंदरीत पदार्पणातच त्याने आपले कलावंतपण सिद्ध केले. 2. स्टेज मॅनेजरच्या जागी तुम्ही आहात अशी कल्पना करून त्या प्रसंगात तुम्ही कसे वागाल ते सविस्तर लिहा. स्टेज मॅनेजरने चार्लीला गाणे सादर करायला सांगितले हे योग्यच होते. तो निर्णय योग्यच होता. हे चार्लीने आपल्या कामगिरीने सिद्ध केलेच. मात्र मॅनेजरची एक गोष्ट मला अजिबात आवडली नाही. लिलीवर अनवस्था प्रसंग ओढवला तेव्हा मॅनेजर गोंधळून गेले. त्यांनी प्रेक्षकांना शांत करण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. मला त्यांचे हे वागणे अजिबात आवडले नाही. मी त्यांच्या जागी असते तर पुढे आले असते. प्रेक्षकांची क्षमा मागितली असती. घडलेल्या प्रसंगात लिलीची कोणतीही चूक नाही. तिच्यावर कोसळलेली ती नैसर्गिक आपत्ती होती. हे सर्व प्रेक्षकांना समजावून सांगितले असते. 15-20 मिनिटांची विश्रांती जाहीर केली असती. या वेळेत विचारविनिमय केला असता. लिलीला धीर दिला असता. पण स्टेज मॅनेजरने असे काहीही केले नाही. 3. हसरे दुःख या शीर्षकाचा तुम्हाला समजलेला अर्थ तुमच्या शब्दात लिहा. लिली हार्ले ही एक मोठी कलावंत होती. गायन, पियानो वादन, नर्तन यात ती निष्णात होती. कलावंत म्हणून जे मोठेपण असते ते तिने मिळवले होते. या सामर्थ्याच्या बळावर तिने पैसा, कीर्ती मिळवली होती. हे सर्व एके दिवशी अचानक लुप्त झाले. तिचा आवाज हरवला आणि तिचे सर्वस्वच गेले. ती रात्र तिच्या दृष्टीने काळ रात्र होती. दुःखाचा कडेलोट होता. त्याच रात्री लिलीचा 5 वर्षांचा हरहुन्नरी मुलगा या संकटात तिच्या मदतीला धावून आला. कोसळलेला कार्यक्रम त्याने पुन्हा उभारला. त्याने गायन, अभिनय व नर्तन या कौशल्यांचे डोळे दिपवणारे दर्शन घडवले. कोणत्याही आईला आभाळ ठेंगणे वाटावे असे दृश्य होते ते. नवा कलावंत उदयाला आला. आपल्या मुलाचा उदयकाळ म्हणजे तिच्यासाठी सुखाचा सर्वोच्च बिंदू होता. एका बाजूला सुख होते तर त्याच क्षणी दुसऱ्या बाजूला दुःख होते. म्हणून या पाठाला हसरे दुःख हे शीर्षक देण्यात आले. भाषाभ्यास. पर सवर्णाने लिहा. घंटा, घंटा. मंदिर, मंदिर. चंपा, चंपा. चंचल, चंचल. मंगल, मंगल. अनुस्वार वापरून लिहा. जंगल, जंगल. चेंडू, चेंडू. संच, संच.
गोंधळ गोंधळ. बंब बंब.